Subscribe and click on the bell icon to regularly see videos about my spiritual paintings. श्री गणेशाय नमः। श्री गुरुस्तवनस्तोत्र प्रारंभः। ओम नमो जी श्री गुरुनाथा भक्तवत्सल समर्था तव पदी ठेवनी माथा तवितो ताता तुझ लागे तू नित्य निरंजन तुझ म्हणती निर्गुण तूच जगाचे कारण अहम भावे प्रगटनासे तुझी स्तुती करावया शक्ति नसे हरिहर ब्रह्मया परि अघटित तुझी माया जी संशय भया निवारित मूळ मूळीचा आकारू तुझ म्हणती श्री गुरु सच्चित शक्तीचा आधारू पूर्णाधारू ओंकारासी ऐसा तू देवाधिदेव हे विश्व तुझे चिलाघव इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले ऐसा तू बा अपरंपारू या अनंत ब्रह्माचा आधारू चराचरीचा आकारू पूर्णाधारू म्हणविले ऐसा तुझ प्रति स्तवावया अल्प माझी मती तू जाणसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणवून तरी देवा मतिदान देणे तुझचि कारण जरी करणे समाधान तरी दातृत्व पूर्ण ब्रिद बोलिले अहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा सत्य निराकार निरंजना भक्ता कारणे प्रगटलासे रूप पाहता मनोहर मूर्ति केवल दिगंबर कोटि मदन तेज निर्धार जाचा स्वरूपी नटले कर्णकुंडलाकृति वदन पाहता सुहास्य मूर्ति भ्रुकुटी पाहता मनोवेधती भक्त भाविकांसे भोवयांचा आकारू जेथे भुले धनुर्धरू ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रयी सरळ दंड जानू प्रमाण अजानु बाहु कर जाण जो भक्ता वरद पूर्ण
जाचे स्मरणे भवनाश। ऐसा तो परात्परु परमहंस स्वरूप सद्गुरु मजदाऊनी ब्रह्मचराचरु बोलविला आधारु जगतासी। ऐशा तुजस्तवुनी मौन्य पावले सहस्रफणी वेदश्वान हुनी सदा द्वारे तिष्ठते। तेथे मी लडिवाळ खरे जाणिजे तुझे बाळ म्हणवोनी पुरवी माझी आळ माय कनवाळ म्हणविसे। मी अन्यायी नाना परी कर्मे केली दुर्विचारी ते क्षमा करोनि निर्धारी मजतारी गुरुराया। मनाचिया वारे जे उठवी पापांचे फवारे तेने भ्रमे भ्रमलो बारे चुकवी फेरे भवाते। कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक ती क्षमा करूनी देख मजतारी गुरुराया। माता उदरी तुम्ही तारिले ते विस्मरण जीवासी पडले हे क्षमा करूनी वहिले मजतारी गुरुराया। पर उपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म अहम भाव क्रोधा लागुन सदाचि गृही ठेवले। हे क्षमा करो निदातारा मजतारा वे लेकरा तुझ विण आसरा नाही नाही जगत्रये। मजन घडे नेम धर्म न घडे उपासना कर्म नाही अंतरी प्रेम परिब्रीदा कारण तारणे। नाम तुझे पाही कदा वृथा गेले नाही ऐसे देती ग्वाही संत सज्जन पुराणी। मागे बहुत तारिले हे त्याही अनुभविले मजका अभेरिले निष्ठुर केले मन किन्निमित्त। तू विश्वाकारू विश्वाधारू त्वाचि रचिले चराचरू तूचि बीज आधारू व्यापक निर्धारु जगत्रयी। चार देहाचा सूक्ष्मी तूचि झुलविशी निजलगामी हे ठेवनी कारणी अहम भाव तोडावया। जन्म मरणाचा व्यापारी जे भ्रमूनी पडले माया भरारी
ते सोडविषी जरी निजनामे करुणिया। ऐसा तू अनादि आधार तुझ म्हणती वेद गुरु परी हे व्यापुनी अंतरो स्थिरचरी व्यापिले भाव भक्ती चोखट करणे नेणे बिकट नाम तुझे सुभट तोड़ी घाट भवाता हे जाणुनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधिले जरी तरी सूक्ष्मीचा आधारी व्यापक निर्धारी तूची एक म्हणून मौन्य गती तुझ निजानंदी स्तविती जरी बोल विसी वाचा शक्ती तरी हाती तुझा दयाळा म्हणून स्तवने स्तवनी तुझ सांगणे एक जनी वश भावे भक्ति लागुनी अवतार करणी जाणूनिया अहम भाव तुटोनी गेला प्रेम भाव प्रगटला देवते थेची राहिला अनुभव शुद्धी खेळवी यज्ञ कोटी करू जाता जे फल नये हाता ते प्रेम भावे स्तविता हरिते व्यथा भवाची म्हणून सांगणे खूण हास्तव नित्य प्रेमे जाण जो वाचील अनुप्रमाण अकरा वेळा निर्धारे शुचिस्मित करून चित्ता जो जपे प्रेम भरिता पुरवीतयांच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा हे लघुस्तवस्तवन तारक जगाचा कारण भक्तिभावे पूर्ण चुके चुके भव फेरा जो हास्तव करील पठण त्या घरी आनंद प्रकटेल जाण देवोनि भक्ता वरदान तारक त्रिभुवनी करील हास्तव नित्य वाचा भाव धरुनी जीवाचा फेरा चुकवा चौऱ्यांशीचा गर्भवास पुन्हा नाही हे जगा हितकारी चुकवी चुकवी भ्रमफेरी मृग जळ दावुनी संसारी मगतारी जीवाते हे आनंदनाथांची वाणी जगतारक निशाणी स्मरता झुलवी निरंजनी योगी ध्यानी डुलविले श्री गुरुस्वामी चरणारविंदार्पणमस्तु श्रीरस्तु
शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु।